आज काय कापाकापी चालू आहे? आज मी भाज्या कापते जरा. आज जरा स्पेशल नाश्ता बनवते. त्याच्यासाठी बघ एक टमाटा घेतलाय, हे आला घेतलाय, एक शिमला मिरची. हे छोटे कांदे आहेत म्हणून 2 घेतले. मोठा असला तर 1 घ्यायचा. हे बघ सगळ्या भाज्या चिरून घेतली. कांदा बारीक करून घेतलाय, टोमॅटो पण एकदम बारीक, शिमला मिरची पण एकदम बारीक, आणि तुझा आवाज पण बारीक, आल्याचे तुकडे पण बारीक. चल आता दिल बघा जा घेऊ. चल दिलू चल. दमली ती. चल माझ्यावर. नाही ती पहिली चालली आतमध्ये. चल चल चल. नाही बस बस हा. बस हा तू. नमस्ते. आज मी ओट्सचा चिला बनवते, म्हणजे ओट्सचा डोसा. नाश्त्यासाठी खास रेसिपी आहे. आता तुम्हाला मी बनवून दाखवते. आता हे ओट्स आहेत ना, 1 कप घेतले. ते मी पहिले भाजून घेते जरा. 2-3 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचे. आपल्याला जरा आहे ना कुरकुरीत करायचं आहे भाजून. ओट्स आपले मस्त भाजले आहे, सुगंध आलाय आणि असे जरा कुरकुरीत पण झाले आहेत. सुटे सुटे झाले, हलके झाले आणि सुगंध येतो त्याचा भाजल्याचा. आता हे आपण एका भांड्यात ओतून घेऊया. आता हे आपल्याला थंड करायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बाकीचे साहित्य दाखवते. हे पेर घेतले. हे पेर आहे ना कच्चे होते, हिरवे होते. ते मी फ्रीज मध्ये ठेवले होते मला चटणी बनवायची म्हणून आता मी चटणी बनवते. यात पिकलेच आहेत, पिवळे झाले तरी पण चालतील आणि आपले कच्चे घेतले तरी पण चालतील. साल काढली तर काढायची, नाहीतर नाही काढायची. अशी काली जर वाटली आपल्याला ना तर अशी वरची साल काढायची. आणि ही बघ आपली दिल मधल्या रूम मध्ये बसली आहे. दिल दिल हे बघा मारते बघा. हे आपल्या पेरचे मध्ये जे बिया असतात ना हे ते काढायचे बघ. असे थोडेसे काढून टाकायचे. मधचा भाग तेवढा असा काढून टाकायचा. ओट्स आपले थंड झाले ना याचे कुस्करून घ्यायचे, हाताने चुरून घ्यायचे. आता याच्यामध्ये आहे ना 2 चमचे बेसन टाकते, 2 चमचे रवा, बारीक रवा आहे तो टाकते. आता त्याच्यामध्ये हे आपल्याला भाज्या टाकायचे आहेत. ही शिमला मिरची 1 कापलेली, आलं थोडंसं, कांदा कापलेला, अर्धा कांदा कापायचा. मोठा असला तर अर्धा टाकायचा, छोटा असला तर 1 टाकायचा. त्याच्यामध्ये 1 टोमॅटो छोटासा. आता त्याच्यामध्ये बघा अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा जिरा आणि पाव चमचा हळद आणि त्याच्यामध्ये आपलं चवीपुरतं मीठ. आता आपलं मिक्स करून झालंय. आता थोडं थोडं पाणी टाकत आहे ना आपल्याला घट्ट त्याचं बॅटर बनवायचं आहे. हे बघ हे असं पाणी टाकून आहे ना असं घट्ट जरा करायचं. आपलं इडली जर डोश्याचं असतो ना असं तयार झालंय मिश्रण आपलं. असं घट्ट पातळ नाही करायचं. आणि हे आता मी 10 मिनिटं झाकून ठेवते आणि आपल्याला चटणी बनवायची आहे मस्त. हे आपल्याला चटणीचं साहित्य आहे. पहिले हात धुवते जरा. आता आपल्याला चटणी बनवायची आहे. चटणीसाठी अजून एक स्पेशल घेते. ही कोथिंबीर आहे. ही कोथिंबीर आणली ना ती स्वच्छ धुतली, अशी अख्खीच्या अख्खी धुतली आणि अशी आहे ना मुळं त्याची अशी पाण्यात ग्लासात ठेवली. किती आता टवटवीत झाली आहे बघ. आणि हीच कोथिंबीर आता मी तशीच फ्रीज मध्ये ठेवली असती ना डब्यात वगैरे सर्व खराब झाली असती. 2 दिवस याची ग्लासात राहते चांगली कोथिंबीर. आता मी त्याच्यातली आहे ना थोडी घेते. पाहिजे तेवढी घ्यायची आणि बाकीची ठेवून द्यायची. घेताना पण असे आपले खाली खाली पानं आलेली असतात ना ती घ्यायची तोडून आणि वरचे तुरे तसेच ठेवायचे. हे असे तुरे ठेवायचे परत ग्लासात. आणि गललेली लवकर पानं गळतात ना असे टाळे ते घ्यायचे. आणि त्याच्याबरोबर काय ठेवलं? कढीपत्ता. कढीपत्ते पण 2 टाळे होतेत ना ते पण ठेवले त्याच्यामध्ये. हे बघ हे असे पहिले ही अशी कोथिंबीर वापरायची. ती खराब नाही कोथिंबीर, ते म्हणजे पावसामुळे ती जरा नरम झाली. आपण प्रत्येक आपल्या जेवणामध्ये कोथिंबीर वापरली ना तर ती चांगली असते. आपल्याला झोप पण चांगली लागते त्याच्यामुळे. आता ही कोथिंबीर घेतली थोडी. खोबरा घेतलाय अर्धी वाटी, अर्धा वाटी म्हणजे 4-5 चमचे. हे 4-5 चमचे खोबरं, शेंगदाणे 4-5 चमचे, 2 पेर आणि हे आपले 4-5 लसूणच्या काड्या घ्यायच्या. त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला कशी गरगरीत एकदम वाटायची घट्ट. आता
आता आपली चटणी वाटली बघा, पण थोडी वाटायची आहे, त्यामुळे मी आता थोडं मीठ टाकते. चवीपुरतं आपलं मीठ टाकायचं. परत थोडं पाणी टाकते. ही आपली अशी वाटून घ्यायची चटणी चांगली गरगरीत. आता मी तडक्यासाठी बघा काय काय घेतलंय. चण्याची डाळ थोडीशी घ्यायची, थोडे मेथीचे दाणे घ्यायचे, थोडी उडदाची डाळ घ्यायची, आणि थोडीशी मोहरी घ्यायची, आणि कढीपत्त्याची पानं घ्यायची. आता मी इथे तेल तापायला ठेवलं आहे. आपलं तेल तापलंय तडक्यासाठी. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे डाळी टाकायचे. मोहरी आपली चांगली तडतडायला पाहिजे. आता त्याच्यामध्ये आपली डाळी चांगली आहे ना, त्याच्यामध्ये लाल व्हायला पाहिजे. आता मी गॅस बंद करते आणि त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकते. आता आपण चटणीला तडका देऊया. झाली ना आपली मस्त चटणी आपली मस्त स्पेशल चटणी झाली आहे. आणि ती पण कसली पौष्टिक, एकदम पेरची, एकदम छान झाली आहे बघा, गरगरीत पण झाली आहे. तर झाकून ठेवते चटणी. आपलं इथे बॅटर बघूया कसं झालंय ते. एकदम मस्त झालंय. सगळं पाणी शोषून घेतलंय ओट्सने आणि रव्याने. आता आपल्याला हे पहिला जरा घोटून घेऊया, असं म्हणजे एक जीव करूया. ह्याच्यामध्ये अगोदर पाणी किती टाकलं होतं? 1 ग्लास पुरा पाणी लागला. हे 1 ग्लास पहिलं. हा, आता याच्यामध्ये थोडं पाणी लागेल, पण पहिलं पाणी टाकायच्या आधी आहे ना असं जरा घोटून घ्यायचं, म्हणजे तो चांगला गरगरीत होतो. आता थोडं पाणी टाकते, जास्त नाही टाकत, थोडं टाकते. आता आपण इथे तवा ठेवलाय बघा, आणि गॅस पेटवलाय. थोडा तवा गॅस फुल करते, तवा तापायला. तवा आपला तापलाय. आता त्याला मी तेल लावते. तवा तापला काय नाही ते बघायचं असेल ना, जरासं त्याच्यावर टाकून बघायचं. ते बघा तापलाय. आता मी याच्यावरती आहे ना छोटे छोटे चिले करते, 1-1 चमच्याचे. छोटे छोटे चिले केले ना की खायला पण चांगला, मन फिरत नाही. नंतर मोठे मोठे बघून आहे ना माणूस कसा कंटाळा करतो खाण्यासाठी. आता त्याच्यावरती आहे ना 2 मिनिटं झाकण ठेवते, आणि गॅस आहे ना जरा बारीक करते, कारण तेल आपला तवा आपला तापलेला आहे. आता झाकण खोलूया आपण. थोडा टाइम, म्हणजे एकदम 1 मिनिट साठी झाकण ठेवला तरी चालेल. आता पहिला याच्यावरती थोडा तेल लावते. जास्त नाही लावायचं तेल, थोडंसं लावायचं. आता ते आपण फिरवूया. कसे झाले. परत झाकण ठेवायचं, म्हणजे त्याला चांगले आतून चांगले शिजून येतील. आता आपण झाकण खोलूया. बघा आपले चिले किती मस्त झालेत, मऊ मऊ पण झालेत आहेत. आता थोडं झाकण काढून आहे ना थोडेसे कडक करते. गॅस थोडा बारीक केलाय. आपले ओट्सचे चिले आहेत ना दुसरीकडनं चांगले भाजून घ्यायचे, आणि असे चालणीमध्ये काढायचे. आता असे सर्व करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आपले चिले बघा मस्त झाले, ओट्सचे, एकदम पौष्टिक. आता ही आपली चटणी अजून मस्त. आता चटणी आणि चिले आहे ना मस्त पैकी खायची सुरुवात करा. जर आपण कालचे कमेंट वाचूया, एकदम भारी भारी कमेंट आलेत. आणि हे कॉमन कमेंट आहेत. मम्मीला आम्ही पण जेव्हा व्हिडिओ बघतो ना तेव्हा हा कमेंट रिलेटेड आहे. यावरून इनामदाराने सगळ्या चॅनलवर नुसतं वैताग आणलाय मम्मी. त्यांचं कसं माहितीये, आता जोपर्यंत गणपती आहे तोपर्यंतच. एकदा गणपती विसर्जन झाले की त्यांचा संपला. आणि अजून त्याच्यावरती भारी कमेंट्स आहेत. आम्हाला असं वाटलं की असे कमेंट्स फनी कमेंट्स होते. ही कमेंट बघ, हा वरून इनामदार 3 वेळा मध्ये मध्ये येतो आणि डोक्याला ताप देतोय. मग तुम्ही येत नाही तर तो येतो टेस्टिंग करायला. आता पुढची लाईन बघ, याच्या आईने याला मोदक देणे ताबडतोब बंद केले पाहिजेत. आता काय तो आता 12 दिवसच मोदक खाणार, त्याच्यानंतर मोदक नाही भेटणार त्याला. आता आपण ते काल रसमलाई म्हणलं ना, ब्रेड रसमलाई. काकू त्या ब्रेडच्या चकत्या तुम्ही बनवल्या, त्या रबडीमध्ये भिजत ठेवल्या आणि नंतर फ्रीज मध्ये ठेवून गार गार खाल्ल्या तर जेवणानंतर डेझर्टची सोय होईल. मस्तच. पाहुणे घरी जाणार नाहीत, तुमच्याकडेच राहतील. बरोबर आहे. इथे बघा आपले ओट्स डोसा बोलू शकतो ना, डोसा बोलू शकतो, चिला बोलू शकतो, थालीपीठ बोलू शकतो. सर्वात आधी अशी चटणी खाऊन बघूया.
बिना मिरचीची कुरकुर आवाज येतो ना. आणि आता फक्त आपला खाण्याचा नवीन प्रकार डोस्यामध्ये हल्दी नाश्ता झाला मी. हा चव एकदम चांगली होती. खाऊन बघ. चटणी सांग तू कशी झाली आहे ती. चटणी तर भारी झाली पेरची. हा. मग किती दिवस म्हटलं पेरची चटणी करीन म्हणून ते पेर आहे ना फ्रीज मध्ये पिकून गेली. आणि हे आपल्या चीला हेल्दी आहे. लहान मुलांना देऊ शकता तुम्ही, स्वतः घेऊ शकता, टिफिनला नेऊ शकता. असं साधं झाल्यावर सुद्धा चांगलं लागतं. आणि ही चटणी छोटी मुलं सुद्धा खाऊ शकतात.